नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारात अंगारकी संकष्टी निमित्तान प्रत्येक श्री गणपती देवस्थानात दर्शनाक भक्ताली गर्दी. कारवार आज मंगळवार 25 जून अंगारकी संकष्टी. इतर संकष्टीपेक्षा अंगारकी संकष्टी व्रताक विशेष महत्व आसा. एक अंगारकी संकष्टी व्रत केल्यार 21 संकष्टी व्रत पूर्ण केल्याचे फल मेळटा अशे आख्यायिका आसा. कारवारच्या प्रत्येक श्री गणपती देवस्थानात या अंगारकी संकष्टी निमित्तान श्रीच्या दर्शनाक भक्ताली रांग लागली दिसून येताली. कारवारच्या हब्बुवाडा बाजारा श्री गणपती देवस्थान, सदाशिवगड श्री सिद्धिविनायक देवस्थान, अस्नोटी आरव श्री गणपती देवस्थान, माजाळी श्री सिद्धिविनायक देवस्थान, अस्नोटी भगतवाडा गणपती देवस्थान अशा प्रत्येक गणपती देवस्थानात भक्तान तन मन धनान अभिषेक पूजा करून श्रीचे दर्शन घेऊन कृतार्थ जाल्ले दिसून येताले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अंकोला हारवाडा समुद्र किनारा डॉल्फिन मृतावस्थेत. अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला हारवाडा समुद्र किनाऱ्यार आज सकाळी मृत डॉल्फिन मासो मृतावस्थेत दिशिल्ल्यान स्थानिकांन संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्याक हेची माहिती दिली. कोस्टल मरीन इकोसिस्टम रान खात्याचे अधिकारीन घटनास्थळावर भेट दिली. रिच वॉच संस्थेचे डॉक्टर श्रेया हेमी त्या मृत डॉल्फिन माशाली शवचिकित्सा करून परीक्षण केले. या मासाची लांबी 3.1 मीटर असून अंदाज या माशाचे वय 50 वर्ष असू शकता. असले मासे अरबी समुद्रात मेळचे हम्पबॅक जातीचे हे मासे म्हणून ओळखतात असे त्यांनी सांगले. या माशाचे हारवाडा गाभितवाड्याच्या समुद्र किनाऱ्यात पुढची सिद्धता केला असे कळेला.
कारवारच्या बैतकोल बंदरार कुंदापूरच्या व्यक्तीलो मृतदेह. कारवारच्या बैतकोल मच्छीमारी बंदरालागी मंगळवार सकाळी एक मृतदेह उपताना दिसलो. ही खबर स्थानिक पोलिसांक कळयतरेत पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपास करतरेत कळले की कुंदापूर निवासी योगेश टी.आर. वय 23 असून जून 19 ही व्यक्ती बेपत्ता म्हूण कुंदापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंद जाल्ली आसा अशें प्रसार माध्यमांनी कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवय बापूय आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.